गुड इव्हनिंग ऑल ऑफ वन. आता आपण जो काही आपला रेल्वे ब्रिज इंजिनिअरिंग हा सब्जेक्ट आहे त्याचा नेक्स्ट टॉपिक बघतोय. आता नेक्स्ट टॉपिक कोणता आहे आपला? रेल फंक्शन अँड इट्स टाइप्स. म्हणजे आता हे जे काही रेल्स राहतात, आता आपण डायग्राम मध्ये बघतो, इथं आपल्याला रूळ दिसत आहे, याला आपण रूळ म्हणतो. पण हे जे काही मेंबर्स इथं लेड केलेले पॅरलली, दोन मेंबर्स कसे दोन एकमेकाला पॅरलल ठेवलेले, मग याच्यावरनं जेव्हा रेल्वे पास होते, मग हा जो काही पास याच्यावरनं रेल्वे पास होते, मग हा काय झाला? रेल झाला. The roll steel sections laid end to end in two parallel lines over sleepers. स्लीपरच्या वरती आता हे जे काही खाली हॉरिझॉन्टल मेंबर दिसतं आपल्याला, याला काय म्हणतो आपण? स्लीपर म्हणतो. याच्यात डिफरंट टाइप्स ऑफ स्लीपर आहे, आपण ते पुढे नेक्स्ट टॉपिक्स मध्ये बघणार आहे. लेड इथे काय म्हटले? इन टू पॅरलल लाईन्स ओव्हर स्लीपर्स टू फॉर्म अ रेल्वे ट्रॅक आर नोन एज रेल्स. ओके, म्हणजे ह्या स्लीपर्सच्या वरती जे काही दोन पॅरलल लाईन मध्ये जे एंड टू एंड असे रूल प्लेस केलेले राहतात, ते काय झाले? आपले रेल्स झाले. दे आर मेड ऑफ हाय कार्बन स्टील टू विथस्टँड विअर अँड टिअर. ते चांगले लोखंडाचे बनवलेले राहणार, त्याच्यात कार्बनचं प्रमाण पण जास्त राहणार आहे. म्हणजे ज्याच्याने ते विअर अँड टिअर, ऍटमॉस्फिअरचा इफेक्ट झाला, त्याच्यानंतर लोड आल्यानंतर जो इफेक्ट होतो, ते व्यवस्थितपणे ते रेजिस्ट करू शकतात. ओके, मग आता फंक्शन्स बघतो आपण. रेल्सचे फंक्शन काय काय राहतात? टू प्रोव्हाइड अ हार्ड, स्ट्रॉंग अँड स्मूथ सरफेस फॉर मुवमेंट ऑफ ट्रेन्स विथ मिनिमम ट्रॅक्टिव्ह रेजिस्टन्स. ओके, म्हणजे आपल्याला असा सरफेस प्रोव्हाइड करायचा की जिथून जी काही रेल्वे आहे ती इझिली पास होणार आहे, म्हणजे जी ट्रेन आहे ती इझिली पास होणार. ट्रेन पास होण्यासाठी आपण काय केलं जाते? स्मूथली पास व्हायला पाहिजे, नाही तर ती पास होते आणि तिथे तिला ऑब्स्ट्रक्शन येत आहे. आता आपण जेव्हा रेल्वेत बसतो तर बघतो की इझिली ती अशी मुवमेंट जी ती तिची पास होत राहते, तिला कसं मध्ये अडथळा येत नाही, मध्ये स्पीड ब्रेकर वगैरे असं काही प्रॉब्लेम नसतो, म्हणजे स्मूथली काय त्याची मुवमेंट जी ती चालू राहते. सेकंड पॉइंट काय? टू बिअर द स्ट्रेसेस डेव्हलप इन द ट्रॅक ड्यू टू हेवी व्हील लोड्स. म्हणजे आता लोड्समुळे काय होतं, तिथे काही स्ट्रेसेस डेव्हलप होता, मग ते स्ट्रेसेस पण हे रेल जे आहे ते काय करतात? बिअर करतात. कारण की ते आपण प्रॉपर अरेंजमेंट केलेली. इथे बघा, इथे हे फिश प्लेट राहते, बोल्ट्स राहतात, त्याच्यानंतर चेअर्स राहतात, हे सर्व काही अशी सेटअप केलेलं राहतं, म्हणजे ज्याच्याने ते हेवी लोड इझिली कॅरी करतील. लॅटरल अँड ब्रेकिंग फोर्सेस अँड ऑल्सो ड्यू टू व्हेरिएशन ऑफ टेम्परेचर. थर्ड पॉइंट राहतो टू ट्रान्समिट द एक्सेल लोड्स ऑफ ट्रेन्स टू स्लीपर्स अँड कॉन्सिक्वेंटली रिड्युसिंग प्रेशर ऑन बलास्ट अँड फॉर्मेशन. मग ह्याच्यात काय होतं? जेव्हा ही रेल्वे ट्रेन जेव्हा त्याच्यावरनं पास होत राहते, तर ट्रेन पास झाल्यावर ट्रेनचा लोड कशावर येतो? त्या व्हीलचा या रेलवर येतो. मग रेलकडनं लोड कुठे जातो? स्लीपरकडे, आणि स्लीपरकडनं नंतर कुठे जाणार? बलास्टवर. म्हणजे तो लोड जो आहे ते प्रॉपरली ते रेल काय करतात? डिस्ट्रीब्यूट करून घेतात एकमेकावरचा. ओके, नेक्स्ट बघतो आपण टाइप्स ऑफ रेल्स. द रेल्स यूज इन द कन्स्ट्रक्शन ऑफ रेल्वे ट्रॅक कॅन बी डिवाइडेड इंटू फॉलोइंग 3 टाइप्स. ओके, मग आता हे जे काही रेल्स आहेत ते 3 टाइप मध्ये डिवाइड केले जातात. फर्स्ट वन इज डबल हेडेड रेल्स. ओके, सेकंड आहे फ्लॅट फुटेड रेल्स, अँड थर्ड वन इज बुल हेडेड रेल्स. आता त्याच्या शेप वरनं त्याला नाव दिलेलं आहे. ओके, आपण खाली ते फिगर मध्ये बघू. तर डबल हेडेड रेल म्हणजे काय? इथं फिगर दिसते बघा. म्हणजे हा जो काही रूळ दिसतो आपल्याला, हा जो रेल यूज केलेला आपण, त्याच्या टॉपचा आणि बॉटमचा जो सरफेस आहे, म्हणजे शेप आहे, तो सेम आहे. म्हणून याला काय म्हटलं आपण? डबल हेडेड. म्हणजे दोघं हेड, दोन हेड म्हणजे काय? डोकं झालं. त्याचे जे दोघं टॉपचे पार्ट आहे, टॉपचा आणि बॉटमचा, हे दोघं सारखे ठेवलेले. आता हे सारखं ठेवायचा पर्पज काय होता? समजा वरचा पार्ट जर खराब झाला तर आपण याला उलट करून तिथे ठेवता आलं असतं. हा खालचा जो खाली पार्ट आहे आता, तो यूज करता आला असता. पण ऍक्च्युअल मध्ये काय होतं? जेव्हा ते पॉसिबल नाही झालं, की जेव्हा याच्यावर ट्रेन पास होते, तर याच्याबरोबर एक खालचा पार्ट जो आहे तो पण गंजत जातो. ओके, त्याच्यामुळे हा जो काही त्यांचा पर्पज होता तो सक्सेसफुल नाही झाला. मग ते काय परत यूज नाही करू शकत आपण. पण मेन पर्पज तो होता की त्याच्यामुळे ते डबल हेडेड ठेवलं होतं त्यांनी. द रेल्स हॅव्हिंग देअर हेड अँड फूट ऑफ सेम डायमेन्शन्स. त्याचं हेड आणि फूट काय ठेवलंय? सेम डायमेन्शनला ठेवलंय. आर नोन एज डबल हेडेड रेल. ओके, these rails were originally used with the objects that when head of such rails had worn out due to rubbing action of wheels. ओके, मेन पर्पज त्यांनी इथं सांगितलं बघा आपल्याला. जेव्हा रबिंग ऍक्शन होणार आहे, जेव्हा ट्रेन त्याच्यावरनं पास होऊन त्याचे जे काही रबिंग होणार, ओर्न आउट म्हणजे तो पार्ट तुटून जाणार किंवा खराब होणार, त्या केसमध्ये तो खालचा पार्ट जो आहे तो वरती करून काय केलं गेलं असतं? तो यूज करता आला असता. बट इट वॉज एक्सपिरियन्स दॅट फूट इन्व्हर्टिंग कुड नॉट बी यूज बिकॉज इट ऑल्सो गॉट करुगेटेड. पण हे ऍक्च्युअली पॉसिबल नाही झालं, कारण की तो जो काही फूटचा पार्ट होता तो सुद्धा करुगेटेड म्हणजे गंजत होता अंडर द इम्पॅक्ट ऑफ व्हील लोड्स बाय द टाइम देअर हेड हॅड ओर्न आउट, आणि तो सुद्धा काय होत होता? खराब होत होता. इट वॉज देअरफॉर फाउंड अनलेस टू प्रोव्हाइड द फूट ऑफ रेल्स ऑफ द सेक्शन इक्वल. मग त्याच्यानंतर ते आपल्याला युजफुल नाही वाटलं. ओके, की दोघं सेम ठेवायचे, म्हणून मग आपण जास्त करून ही मेथड नंतर यूज नाही केली.
हा जो काही पार्ट होता याला आपण काय म्हणतो डबल हेडेड रेल. नेक्स्ट राहतं बुल हेडेड रेल. आता हे बुल हेडेड रेल मध्ये चेंज काय तर याचं जे काही वरचं हेड आहे म्हणजे याच्यात काय बघितलं ते हेड आणि फूट दोघं सेम शेप मध्ये ठेवले होते. याच्यात काय राहतं वरचं जे हेड आहे ते मोठं राहणार बुल हेडेड तर थोडं लास्ट साईजचं राहील आणि फूटचा जो पार्ट आहे तो थोडा कमी साईजचा राहील. लेंथला सेम आहे पण जी काही डेप्थ आहे त्याची ती जास्त आहे. आता काही ठिकाणी लेंथला पण जास्त ठेवलाय तो आपण ओके. इथं बुल हेडेड रेल मध्ये दिसतं बघा इकडच्या साईडला हा 66.7 ठेवलाय हा पण 66.7 आहे. पण जेव्हा त्याचा आपण ते साईज वगैरे डेप्थ वगैरे बघतो तर आपल्याला कळतं की वरचा पार्ट थोडा जास्त आहे त्याचा. द रेल सेक्शन्स हॅव्हिंग देअर हेड ऑफ मोर डायमेन्शन्स दॅन दॅट ऑफ देअर फूट आर नोन एज बुल हेडेड रेल्स. म्हणजे ज्याच्यात काय आहे त्याचा टॉपचा पार्ट जो आहे तो जास्त साईजचा आहे ऍज कम्पेअर टू बॉटम पार्ट ओके फूट पार्ट त्याला आपण बुल हेडेड रेल्स म्हणणार. दिस रेल्स ओव्हरकम द डिफेक्ट ऑफ डबल हेडेड रेल्स. म्हणजे हे जे काही रेल्स आहे ते डबल हेडेड रेल मध्ये जो काही डिफेक्ट होता की ते गंजून जायचं ओव्हर आउट व्हायचं ते थोडं अवॉइड करू शकतो आपण त्याच्या शेपमुळे. इन दिस रेल्स मेटल्स इन देअर फूट इज जस्ट सफिशियंट टू बिअर द स्ट्रेसेस कॉज बाय द मुव्हिंग व्हील लोड्स. मग याच्यात काय केलं जातं हा खालचा जो पार्ट आहे त्याच्यात कमी मटेरियल वापरलं जातं. म्हणजे इथं काय होत होतं याचा थिकनेस जास्त ठेवल्यामुळे इथं पण भरपूर मटेरियल जात होतं. तर आता बुल हेडेड मध्ये काय केलं जातं याची साईज कमी राहते त्याच्यामुळे कमी मटेरियल वापरलं जाणार. मग त्याच्यामुळे काय होतं थोडं मटेरियल सेव्हिंग होणार. फक्त ते कशासाठी जे काही नॉर्मल स्ट्रेसेस डेव्हलप होतील ते अवॉइड करता येतील किंवा ते रेजिस्ट करेल एवढाच शेप त्याचा ठेवला जातो. दीज रेल्स ऑल्सो अक्वायर चेअर्स फॉर होल्डिंग देम इन पोझिशन ओके. म्हणजे जे काही रेल्स आहे आता हे इथं आपण डायग्राम मध्ये बघतोय बघा हे जे काही आता हा रेल झाला इकडे फिश प्लेट राहते त्याच्यानंतर इथं बोल्ट्स वगैरे राहतात. हा जो काही पार्ट दिसतो आपल्याला एवढा ओके हा इथला जो पार्ट दिसतो इथं हा बोल्ट आहे आणि तो बोल्ट ज्याच्यात फिट केलेला आहे त्या पार्टला चेअर म्हटलं जातं ओके. मग बुल हेडेड रेल्स कीप बेटर अलाइनमेंट ड्यू टू प्रोव्हिजन ऑफ चेअर्स. म्हणजे जे काही बुल हेडेड रेल आहे ते काय करतात बेटर अलाइनमेंट म्हणजे प्रॉपरली त्याला पोझिशन मध्ये ठेवू शकता ह्या चेअर्समुळे. नेक्स्ट राहतं these rails with large bearing on sleepers due to a provision of chairs provide longer life to wooden sleepers and also greater stability to the track. मग हे चेअर्स प्रोव्हाइड केल्यामुळे काय होतं ते जे काही वुडन स्लीपर्स आहे त्याला लॉंगर लाईफ प्रोव्हाइड केली जाते ओके. आणि जी काही स्टॅबिलिटी ती पण चांगली भेटते त्याला. these rails can be removed and replaced quickly and hence renewal of the track is easy. आणि हे जे काही बुल हेडेड रेल आहे ते इझिली आपण रिमूव्ह करू शकतो म्हणजे क्विकली रिमूव्ह करता येतात ते ऍज कम्पेअर टू अदर मेथड्स. त्याच्यामुळे काय तो ट्रॅक जो आहे त्याचं रिन्युअल जे आहे ते इझी होऊन जातं. डिसएडव्हान्टेजेस काय आता याचे बुल हेडेड रेल्स रिक्वायर कॉस्टली फास्टनिंग. मग हे जे काही बुल हेडेड रेल्स राहतात याला कॉस्टली फास्टनिंग लागणार आहे ओके. दीज रेल्स फास्टनिंग म्हणजेच काय हे जे काही चेअर्स वगैरे एक्स्ट्रा प्रोव्हाइड केलंय त्याला फास्टनिंग म्हणतो आपण. दीज रेल्स आर ऑफ लेस स्ट्रेंथ अँड स्टिफनेस. याची स्ट्रेंथ आणि स्टिफनेस जी ती थोडी कमी राहते as compared to other. The tracks formed with these rails require more attention and does involve more maintenance cost. मग याच्याकडे आता स्पेशल असं लक्ष ठेवावं लागतं त्याच्यामुळे काय राहतं अटेन्शन द्यावं लागत असल्यामुळे त्याची जी काही मेंटेनन्स कॉस्ट आहे ती पण वाढून जाते. आता नेक्स्ट बघतो आपण फ्लॅट फुटेड रेल्स. फ्लॅट फुटेड इथे डायग्राम मध्ये दिसतं बघा त्याच्या नावातच कळत आहे हा जो काही त्याचा फुटचा पार्ट आहे तो फ्लॅट आहे आणि वरती काय इथे हेड दिलेलं आहे म्हणून मग याला आपण फ्लॅट फुटेड रेल म्हणतो. The rail section having their foot rolled to a flat are known as flat-footed rail. This form of rail was originally thought that flat-footed rails could be fixed to wooden sleepers directly and would eliminate chairs and keys required otherwise for bullet-headed rails. आता याच्यात काय होतं याच्या ह्या शेपमुळे जे काही चेअर्स वगैरे लागत होते ते इलिमिनेट करता यायला लागले ओके. फ्लॅट फुटेड मुळे काय झालं जे बुल हेडेड रेल मध्ये आपल्याला जे काही चेअर्स लागत होते ज्या फास्टनिंग लागत होत्या त्या याच्यात थोड्याफार कमी झाल्या ओके. ऍडव्हान्टेजेस काय मग याचे फ्लॅट फुटेड रेल्स आर ऑफ मोर स्ट्रेंथ अँड स्टिफनेस. याची जी काही स्ट्रेंथ राहणार ती मोर राहणार आहे स्टिफनेस पण राहणार आहे तो. दीज रेल्स डू नॉट रिक्वायर चेअर्स फॉर होल्डिंग देम इन पोझिशन. याच्यात चेअर्सची गरज नसते त्याला जागेवर मेंटेन करून ठेवण्यासाठी. दीज रेल्स रिक्वायर लेस नंबर ऑफ फास्टनिंग विच आर चीप ऑल्सो. म्हणजे याच्यात काय राहतं जे काही फास्टनिंग आहे त्या कमी लागतात त्याच्यामध्ये स्वस्त होऊन जातं थोडं. द ट्रॅक फॉर्म विथ दीज रेल्स रिक्वायर्स लेस अटेन्शन अँड हेन्स रिझल्ट इन रिड्यूस मेंटेनन्स कॉस्ट ओके. मग याच्यात मेंटेनन्स कॉस्टची गरज थोडी कमी होऊन जाते कारण की अटेन्शन द्यायची गरज नाही असं काही त्याला जास्त रिस्की नाही येतो. मग डिसएडव्हान्टेजेस पण आहे याच्या आता
फ्लॅट फुटेड रेल्स सिंक इनटू द वुडन स्लीपर्स अंडर हेवी ट्रेन लोड्स. म्हणजे जर एकदम जास्त लोड आला तर त्याचे काही वुडन स्लीपर, आता फ्लॅट पार्ट आहे, जर स्लीपर आलं फ्लॅट आपलं वुडन स्लीपर असेल आणि वरतून हेवी लोड आला तर तो फ्लॅट पार्ट असल्यामुळे तो त्याच्यात सेट होऊन जातो, त्याच्यात पॅक होऊन जाणार तो. Therefore, to reduce these difficulties, bearing plates are to be provided in between these rails and wooden sleepers. म्हणजे मग तो त्या लाकडामध्ये असं दाबला नको जायला, मध्ये घुसून नको जायला, याच्यासाठी तिथं बेअरिंग प्लेट प्रोव्हाइड केलं जातं. मग म्हणजे एक तर खर्च वाढतो दुसऱ्या गोष्टीचा. These rails cannot be easily removed and replaced. आता तो फ्लॅट पार्ट असल्यामुळे एकदम इझिली ते रिमूव्ह पण नाही करू शकत आणि रिप्लेस पण नाही करतायत. Thus removal of the track becomes difficult. The fastening of these rails have more tendency to get loose due to impact of wheel loads and vibrations. ओके, मग याचे जे काही फास्टनिंग राहतं या रेल्सच्या, त्याच्यात काय राहतं, व्हील लोडच्या इम्पॅक्ट लोड मध्ये काय होतं, ते व्हायब्रेट वगैरे होऊन निघून जाऊ शकतं. These rails provide more difficulty in manufacturing point and crossing. म्हणजे जे काही पॉइंट्स अँड क्रॉसिंग राहतात त्याच्या वेळेस मॅन्युफॅक्चर करताना त्याच्यात या रेल्समुळे डिफिकल्टी येऊ शकते. ओके, अशा आपण 3 टाईपचे रेल्स बघितले. फर्स्ट वन इज काय बघितला, डबल हेडेड रेल, ज्याचं फ्लॅट टॉप आणि बॉटम दोघं काय होते, सेम होते. ओके, म्हणजे हेड आणि फूट दोघं सेम होते. त्याच्यानंतर दुसरा बघितलं बुल हेडेड रेल्स, मग त्याचा पहिला वरचा पार्ट जो तो थोडा मोठा होता आणि खाली जो तो छोटा होता. ओके, म्हणजे हेड मोठं होतं आणि फूट छोटं होतं. आणि नंतर फ्लॅट फुटेड रेल बघितला, ज्याच्यात फूट जे ते एकदम फ्लॅट होतं. ओके, आता नेक्स्ट बघतो आपण रेल जॉईंट्स, रिक्वायरमेंट्स अँड टाइप्स. आता हे रेल एकमेकांमध्ये जॉईन करत असताना आपण आतापर्यंत बरेच ठिकाणी रेल्स बघितले, रूळ बघितले. ओके, आता हे जे काही रेल्स आहे ते एकमेकाशी जॉईन केलेले राहतात. ओके, आता हा पूर्ण रेल काय, असं आपल्याला समजा एखाद्या ठिकाणी 100 किलोमीटर लांब जायचं तर आपल्याकडे हा रेल काही 100 किलोमीटर लांबीचा राहणार नाही, तो मध्येच काय केलेला राहतो, कुठेतरी ब्रेक केलेला राहणार. मग त्याच्यासाठी तिथे जॉईंट्स प्रोव्हाइड केले जातात. ओके, मग हे जॉईंट कसे प्रोव्हाइड करता वगैरे, आता इथं बघा, इथं आपल्याला दिसतंय हे इथं काय झालं, इथं जॉईंट्स झालेलं आहे. म्हणजे हे 2 रूल जे इथे जर बघितलं आपण तर इथे एक रूल जो आहे तो काय होतोय, एंड होतोय. ओके, आपण डायग्राम व्यवस्थित बघू, थोडं झूम. ठीक आहे, इथं जर तुम्ही व्यवस्थित पॉइंट आउट केलं तर तुम्हाला कळेल की इथं काय, हा एक जॉईंट दिसतो आपल्याला. हे 2 रेल जे एकमेकाशी काय झाले, जॉईन केलेले. मग असे जे काही आता जॉईंट्स राहतात, मग त्याचे पण काही टाइप्स आहेत, ते आपण याच्यात बघणार आता. टाइप्स ऑफ जॉईंट म्हणून जो टॉपिक आहे तो बघू आता. आता आपण बघतोय रेल जॉईंट्स, द मीटिंग प्लेस ऑफ एनी टू ऍडजॉइनिंग रेल्स. इथे डायग्राम मध्ये पण दिसतंय बघा, जिथं 2 रेल जे ते एकमेकाला काय करताय, मीट होत आहे म्हणजे भेटताय. ओके, त्या ठिकाणचा जो काही पॉइंट राहतो त्याला आपण रेल जॉईंट म्हणणार. द मीटिंग प्लेस ऑफ एनी टू ऍडजॉइनिंग रेल्स इन अ रेल्वे ट्रॅक इज नोन एज रेल जॉईंट. अ रेल्वे ट्रॅक कन्सिस्ट ऑफ अ कॉम्बिनेशन ऑफ रेल्स ऑफ स्टँडर्ड लेंथ्स which are usually connected end to end by means of fish plate and fish bolt. ओके, म्हणजे हे जे काही रेल्वे ट्रॅक आहे तो कशापासून बनलेला आहे, वेगवेगळ्या रेल्स जॉईन करून बनलेला आहे, ज्यांची लेंथ जी ती स्टँडर्ड राहते. असं नाही का इथं सुरुवातीला 10 मीटरचा रेलचा तुकडा आहे, पुढे एकदम 30 मीटरचा, एक प्रत्येक इक्वल डिस्टन्स नंतर काय तिथे एक जॉईंट बघायला भेटणार आपल्याला. आता तो जॉईंट कशाने कनेक्ट केलेला आहे, तर फिश प्लेट, म्हणजे मध्ये फक्त हा रेल होता. आता ह्या डायग्राम मध्ये जर बघितलं कोणता रेल दिसतोय, फ्लॅट फुटेड रेल. याचा बॉटम पार्ट जो आहे म्हणजे जो काही फूट आहे तो फ्लॅट आहे आणि वरती काय आहे, थोडा मोठा पार्ट आहे हेडचा. आणि साईडला ज्या प्लेट्स दिसतात त्याला फिश प्लेट म्हणतो आपण. या ज्याच्याने कनेक्ट केलेलं आहे त्या बोल्ट्सला फिश बोल्ट म्हटलेलं आहे आपण. ओके, आणि इथं हा एक जॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे. आता रिक्वायरमेंट्स ऑफ अ स्टँडर्ड रेल जॉईंट. आता हे जे काही रेल जॉईंट आपण प्रोव्हाइड करतो याची रिक्वायरमेंट्स काय. अ परफेक्ट रेल जॉईंट शुड बी ॲज स्ट्रॉंग अँड स्टिफ ॲज द रेल सेक्शन्स इटसेल्फ. म्हणजे जसं तो काही रेल सेक्शन जेवढा स्ट्रॉंग राहणार आहे तसाच तो जॉईंट पण स्ट्रॉंग पाहिजे. नाही तर काय होतं, जेव्हा रेल्वे तिथून पास होते तर जॉईंट मध्येच जास्त करून ऍक्सिडेंट वगैरे व्हायचे चान्सेस जास्त राहतात. कारण की जेव्हा रेल्वेचा हेवी लोड येणार आहे, व्हायब्रेशन्स होणार आहे, तर तिथे तो जॉईंट प्रॉपर नसेल तर ते स्क्रू वगैरे जे फिश बोल्ट आहे ते मोकळे होऊ शकतात आणि ते 2 रू एकमेकापासून वेगळे होतील आणि तिथून डबा वगैरे घसरायचे, जे काही ट्रेनचे लोकोमोटिव्ह राहतात, इंजिन राहणार, तो डबा राहणार, हे काय होऊ शकतं, तिथून घसरू शकतात आणि ऍक्सिडेंट होऊ शकतो. त्याच्यामुळे ते जे ते प्रॉपर पाहिजे, स्टिफ पाहिजे एकदम. सेकंड आहे, बोथ द ऍडजॉइनिंग रेल एंड्स at the joint should remain true in line laterally as well as vertically when the train passes over the joint. म्हणजे जे काही 2 रेल एकमेकाशी कनेक्ट केलेले आपण
ते त्यांची लेवल पण सेम पाहिजे दोघं साईडने, म्हणजे लॅटरली पण असं आडवं पण तो मागे पुढे नाही पाहिजे आणि उभा पण मागे पुढे नाही पाहिजे, एक्झॅक्ट लेवल पाहिजे त्यांची. ओके. इट शुड प्रोव्हाइड इनफ एक्सपान्शन गॅप इन बिटवीन द टू ऍडजॉइनिंग एंड्स. इथे एक्सपान्शन गॅप पण प्रोव्हाइड केलाय बघा. हे जे काही दोन ऍडजॉइनिंग एंड्स आहेत त्याच्यात एक इनफ गॅप पाहिजे. आता हा गॅप का प्रोव्हाइड करतो आपण, एक्सपान्शन गॅप जो राहतो त्याच्याने काय होतं, जेव्हा लोड वगैरे येणार आहे त्याच्यात, तर लोड आल्यानंतर त्याला थोडी मुवमेंटला चान्स दिलेला होतो आपण त्या रेलला. त्याच्यावर लोड आल्यानंतर नॉर्मल त्याच्यात काय होतं, एक्सपांड होतं, व्हायब्रेशन म्हणजे श्रिंक होणार, एक्सपांड होणार, त्याच्यासाठी ती जागा दिलेली राहते आपण. ओके. इट शुड बी इलास्टिक बोथ लॅटरली अँड व्हर्टिकली. आता हे एक्सपान्शन जॉईंट तुम्ही ब्रिजवर पण बघितले असतील. आपण जेव्हा एखाद्या ब्रिजवरनं जातो तर तिथे ब्रिज मध्ये बघितले राहतं असे ठराविक अंतरानंतर तिथे लोखंडाच्या पट्ट्या दिसतात. तो पट्ट्या म्हणजेच काय, तिथे गॅप दिलेला राहतो. आणि तो गॅप एवढा पण नसतो, म्हणजे तो ब्रिज काय कंटिन्यू नसतो, एकदम नॉर्मल 2 ते 3 mm चा, 5 ते 6 mm असं एक साईज व्हेरी होत राहते. त्यानुसार तिथे गॅप राहतो. त्या गॅपने आपल्याला एवढा फरक नाही पडत. ओके. ते गॅप का दिलाय, त्या ऍटमॉस्फिअर नुसार त्याच्यात जे काही चेंजेस होणार आहे त्या स्ट्रक्चरमध्ये ते अलाउ करण्यासाठी. म्हणजे आपल्याला त्याच्यात नॉर्मल ती बिल्डिंग किंवा तो ब्रिज, तो रेल्वे रूळ जो आहे तो थोडा हालत राहतो. ओके. पण निग्लिजिबल राहतं ते, आपल्याला कळून पण येत नाही असं. पण आपण जर त्याच्यासाठी तिथे गॅप नाही सोडला तर इन केस काय होतं, जर त्याला गॅप नाही दिला तर मग पुढे ते क्रॅक वगैरे जाऊ शकतात, कारण की त्याला त्याच्या मुवमेंटला चान्सच नाही भेटत. म्हणून तिथे एक्सपान्शन गॅप जो आहे तो प्रोव्हाइड केलेला राहतो. इट शुड बी इलास्टिक बोथ लॅटरली अँड व्हर्टिकली. म्हणजे इलास्टिक पाहिजे, लोड आल्यानंतर त्याच्यात थोडेफार चेंजेस व्हायला पाहिजे. लोड रिमूव्ह झाला परत तो त्याच्या ओरिजिनल शेप अँड साईज मध्ये यायला पाहिजे. इट शुड नॉट अलाउ द रेल एंड्स टू गेट बॅटर्ड इन एनी केस. ओके. म्हणजे जे काही जॉईंट असं नको राहिला की त्यांनी अलाउच नाही करायला पाहिजे की रेल जॉईंट जे ते तुटायला नको. बॅटर म्हणजे तिरपे तारपे नको व्हायला, ते रुळांना पूर्णपणे होल्ड करून ठेवायला पाहिजे त्यांनी. इट शुड फॅसिलिटेट इझी रिमूव्हल अँड रिप्लेसमेंट ऑफ रेल्स. जेव्हा आपण ते जॉईन करतोय, नट बोल्ट फिट करतोय, तर ते असे फिट करायचे की नंतर आपल्याला ते रिप्लेस पण करता यायला पाहिजे. जेव्हा त्याचं एक लाईफ संपते किंवा मेंटेनन्स करायचं राहतो, आपण ते रूळ काढून परत दुसरे बदलून तिथे टाकत राहतो. ओके. मग हे चेंज करता यायला पाहिजे, इझिली रिमूव्ह करता यायला पाहिजे. नाही तर ते जॉईन करतानाच असे बोल्ट फिट केले की ते गंजले, काढायला फार मुश्किल होईल. असं काही करायला नाही पाहिजे तिथे. इट शुड बी इकॉनॉमिकल इन इट्स कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन ऍज वेल एज मेंटेनन्स. मग ते काय कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन वगैरे त्याची थोडी कमी पाहिजे, मेंटेनन्स पण कमी किमतीचा पाहिजे. मग आता याच्यात काही टाइप्स बघतोय आपण. टाइप्स ऑफ रेल जॉईंट. द व्हेरियस टाइप्स ऑफ रेल जॉईंट्स यूज ऑन इंडियन रेल्वेज आर डिस्कस बिलो. असे वेगवेगळ्या टाइपचे रेल जॉईंट्स राहतात इंडियन रेल्वेज मध्ये, जे आपण बघतो ते आता खाली बघू. फर्स्ट आहे सपोर्टेड रेल जॉईंट. आता या डायग्राम मध्ये जर बघितलं तर इथे हे दोन रेल, इथं गॅप दिसतोय बघा, हे दोन रेल एकमेकाशी जॉईंट होत आहे तिथे. आता ही फिश प्लेट प्रोव्हाइड केली आहे, नंतर हे बोल्ट प्रोव्हाइड केले आणि एक्झॅक्ट तिथं काय स्लीपरच्या वरती, म्हणजे खाली कशाचा सपोर्ट दिलाय त्याला आपण, वुडन स्लीपरचा. म्हणजे म्हणून याला नावातच काय दिलंय मग, सपोर्टेड रेल जॉईंट. म्हणजे त्या जॉईंटच्या तिथं खाली सपोर्ट प्रोव्हाइड केलेला आपण. अशा टाईपचा जो काही जॉईंट असेल त्याला काय म्हणणार आपण, सपोर्टेड रेल जॉईंट. द रेल जॉईंट इन विच बोथ द ऍडजॉइनिंग एंड्स ऑफ रेल, म्हणजे इथं बोथ द ऍडजॉइनिंग एंड्स ऑफ रेल्स रेस्ट ऑन अ सिंगल स्लीपर. म्हणजे हे दोघं जे जॉईंट आहे ते कुठे रेस्ट होत आहे, स्लीपरवर रेस्ट होत आहे. आर नोन एज सपोर्टेड रेल जॉईंट्स. सच रेल जॉईंट वी आर फर्स्ट कन्स्ट्रक्टेड बाय प्लेसिंग 3 वुडन स्लीपर्स एव्हरीथिंग अगेन्स्ट इच अदर अंडर द ऑपोजिट रेल जॉईंट्स. सगळ्यात पहिले हा जो काही जॉईंट त्यांनी शोधला होता फर्स्ट टाइम, तेव्हा 3 वुडन स्लीपर जे ते खाली ठेवून बघितले होते त्यांनी. ओके. दिस क्रिएटेड डिफिकल्टी इन पॅकिंग ऑफ बलास्ट अंडर द स्लीपर्स. Therefore, this practice of providing supported rail joints had to be discontinued. मग आता याच्यात काय होतं, खाली अशा जॉईंटमुळे मग परत तिथे खाली जे काय म्हणतो आपण बलास्ट वगैरे जे राहतं त्या स्लीपरच्या खाली, ते प्रोव्हाइड करायला थोडं अवघड जात होतं. म्हणून जास्त करून ही जी काही मेथड आहे जॉईंट्सची ती कॅन्सल केली, जास्त करून यूज नाही करत. म्हणजे जे काही जुने रेल्वे रूळ असतील तर आपल्याला अजून पण बघायला भेटतील, पण नवीन जास्त करून काय करतो आपण आता त्याला अवॉइड करत जातो. याच्यात पण दिसतंय सपोर्टेड रेल जॉईंट. ओके. ह्या व्ह्यू मध्ये नेक्स्ट राहतं सस्पेंडेड रेल जॉईंट. आता ह्या फिगर मध्ये जर बघितलं आपल्याला काय दिसतं बघा, हे दोन रेल जे आहे अशी इथं कनेक्ट होतात, इथं हा जॉईंट आहे आणि इकडे हे काय स्लीपर्स प्रोव्हाइड केलेले आणि मध्ये काय तिथं गॅप दिसतो आपल्याला. ओके. मग हा जो काही दिसतोय गॅप कशाने फिल केला, मग फिश प्लेटने. अशा टाईपचा जो जॉईंट आहे तो सस्पेंडेड झाला. म्हणजे इथं हा एक रेल दिसतोय, इकडे हा एक रेल, इथे हे सपोर्ट झाले दोघं स्लीपर्सचे आणि मध्ये काय तो प्लेट वगैरे प्रोव्हाइड केली. मग अशा टाईपचा जो जॉईंट राहील याला सस्पेंडेड रेल जॉईंट म्हणणार आपण.
The rail joint in which both the adjoining ends of rails remain projected beyond the shoulder slippers are called suspended rail joints. म्हणजे जे काही शोल्डर स्लीपर आहे त्याच्या पुढे काय केले जातात ते एक्सटेंड केले जातात. सच रेल जॉइंट्स आर जनरली यूज ऑन इंडियन रेल्वेज. म्हणजे जास्त करून यूज केले जातात इंडियन रेल्वेज मध्ये. नेक्स्ट राहतं ब्रिज रेल जॉइंट्स. The rail joints in which both the adjoining ends of rails are carried by a flat or corrugated metal plate bridging between the shoulder sleepers are called bridge joint. म्हणजे याच्यात काय केलंय आता सपोर्टेड जॉईंट सारखंच झालं पण मध्ये काय केलंय एक प्लेट प्रोव्हाइड केलेली. ती प्लेट जी ती कशी अशी आर्च शेप मध्ये प्रोव्हाइड केली आहे. या प्लेटला आपण काय म्हणतो ब्रिज प्लेट. म्हणून मग अशा टाइपचा जर जॉईंट असेल तर तो काय राहणार ब्रिज रेल जॉईंट. ओके. नेक्स्ट बघतो आपण वेल्डेड रेल जॉईंट. आता इथं काय राहणार हे जे दोन रूळ आहे ते एकमेकांमध्ये कशाने जॉईन केलेले राहणार आहे आपण वेल्डिंगने. मग जेव्हा आपण तिथे वेल्डिंगच्या साह्याने ते पॅक केलेलं राहणार तेव्हा त्याला आपण वेल्डेड जॉईंट म्हणणार. मग इथे गॅस शिल्ड राहणार वरती त्याच्या. इथे काय इलेक्ट्रोड विथ फ्लक्स कोटिंग मोल्टन मेटल आणि मग नंतर ते वेल्ड वगैरे होऊन नंतर इथला हा जो काही पार्ट दिसतो इलेक्ट्रोड तो काढून टाकतो. म्हणजे हा इलेक्ट्रोड का बरं दाखवलाय तर तुम्ही कधी वेल्डिंग करताना जर बघितलं असेल तर ते काय करतात वेल्डिंग करताना ते गॉगल लावतात आणि त्यांच्याकडे ते अशा काड्या राहतात. तर ती काडी म्हणजेच काय राहते ते इलेक्ट्रोड आहे. यांनी वेल्डिंग करायची प्रोसेस दाखवली पण एकदा वेल्डिंग झाल्यानंतर आपल्याला इलेक्ट्रोड वगैरे काहीच दिसणार नाही. इथं फक्त काय ते दोन रूळ जे एकमेकांमध्ये जॉईंट झालेले दिसतील. ओके. मग वेल्डेड रेल जॉइंट्स. The rail joint in which both the adjoining ends of rails are welded together by a suitable type of welding. जेव्हा हे दोन जे एकमेकाशी वेल्डिंगच्या हेल्पने कनेक्ट केलेले राहतील. आता आपण घरी बघतो बऱ्याचशा आपल्या वस्तू ज्या आहे लोखंडी वस्तू त्या वेल्डिंगच केलेल्या राहतात. रॅक असेल कॉट असेल. ओके. मग ते दिसून पण येत नाही नंतर की तिथे वेल्डिंग केलेलं आहे. मग तसंच हे जॉईंट नंतर कनेक्ट केल्यानंतर दिसणार पण नाही आपल्याला. ओके. दे आर द बेस्ट टाइप ऑफ रेल जॉइंट्स as they fulfill nearby all the requirements of an ideal or perfect rail joint. Such rail joints have become very popular on Indian railways for increasing the length of rails. याच्याने काय होतं वेल्डिंगमुळे त्याची लेंथ जी ती वाढत गेली म्हणून बरेचसे पॉप्युलर बऱ्याच ठिकाणी यूज केले जातात. देअर बाय रिड्युसिंग द नंबर ऑफ फिश प्लेट जॉईंट्स. आता हे एकमेकाशी वेल्डिंग केलं त्याच्यामध्ये फिश प्लेट वगैरे प्रोव्हाइड करायची बोल्ट प्रोव्हाइड करायची गरज जी ती इथे शक्यतो होत नाही. नेक्स्ट बघतो आपण प्लॅन ऑफ स्ट्रेट ट्रॅक शोईंग स्क्वेअर ऑर इव्हन रेल जॉईंट. आता इथे हा स्क्वेअर जॉईंट झाला. इव्हन रेल जॉईंट खाली जे बघतो आपण ते. ओके. नेक्स्ट आहे स्टॅगर्ड ऑर ब्रोकन रेल जॉईंट. स्टॅगर्ड म्हणजे काय इथे जॉईंट बघा आता समोरची जी लाईन असेल तिला इथे जर आपण जॉईंट केलं तर इकडच्या साईडला दुसरीकडे करायचं म्हणजे स्टॅगर्ड झिगझॅग पॅटर्न मध्ये राहणार ते. नाही तर आपण अदर टाइप मध्ये काय बघतो इथं जर वेल्डिंग केलं तर एक्झॅक्ट त्याच्या समोरच इकडे वेल्डिंग करणार. इकडे वेल्डिंग केलं तर एक्झॅक्ट इकडेच वेल्डिंग करणार. तो जो काही राहतो तो वेगळा टाइप झाला. आता हा स्टॅगर्ड म्हणजे मागे पुढे राहणार दोघं जॉईंट एकदम सेम याच्यात नाही राहणार. व्हेन द जॉईंट्स ऑफ वन रेल ऑफ अ ट्रॅक आर नॉट डायरेक्टली ऑपोजिट टू द जॉईंट्स ऑफ द अदर रेल. म्हणजे जेव्हा हे जॉईंट एकमेकाच्या समोर नसतं एक्झॅक्ट तेव्हा त्याला आपण स्टॅगर्ड ऑर ब्रोकन रेल जॉईंट म्हणणार. दे आर कॉल्ड स्टॅगर्ड ऑर ब्रोकन रेल जॉईंट्स. These rail joints are generally provided on curved portion of the track. जिथं कर्व वगैरे असेल अशा ठिकाणी जास्त करून प्रोव्हाइड केले जातात. Where the length of outer rail is greater than that of inner rail. नेक्स्ट बघतो कॉम्प्रोमाइज रेल जॉईंट. ओके. आता हा कॉम्प्रोमाइज रेल जॉईंट आहे. The rail joints where the two rails of different sections are required to be joined together are called compromise rail joint. आता याच्यात काय झालं इकडे हा बुल हेडेड रेल आहे आणि इकडे काय आहे फ्लॅट फुटेड रेल आहे. आता हे दोघं वेगवेगळ्या टाइपचे रेल झाले म्हणजे यांचा बॉटम जो आहे तो वेगवेगळा राहणार आहे. पण हे दोघं जॉईंट जे जेव्हा ते एकमेकांशी कनेक्ट केले जातील तेव्हा अशा टाइपच्या जॉईंटला आपण काय म्हणणार कॉम्प्रोमाइज रेल जॉईंट. त्यांनी एकमेकांशी कॉम्प्रोमाइज करून घेतलं. नाही तर जनरली बुल हेडेडचं कोणाशी पटलं असतं फक्त बुल हेडेड. फ्लॅट फुटेडला कोणता पाहिजे होता फ्लॅट फुटेड. यांनी कॉम्प्रोमाइज करून एकमेकांशी काय केले ते जॉईंट केले गेले. These joints are made by means of pair of fish plate which fit in between the head and foot of both the rail sections as discussed in case of a common fish plate joint. Insulted rail joint. Okay. The rail joints in which some insulted material. आता समजा हा एक जॉईंट आहे आणि इथे एक इन्सुल्टिंग मटेरियल ज्याच्याने ते एकमेकाशी पॅक होतील असं मटेरियल जर टाकलं गेलं असेल अशा जॉईंटला आपण इन्सल्टेड रेल जॉईंट म्हणणार. इन्सल्टेड मटेरियल इज इन्सर्टेड to stop the flow of electric current beyond the circulated part of the track are known as insulated rail joint. These rail joints are used in tracks beyond the station yard limits on either side of a railway station. आता नेक्स्ट टॉपिक बघतो आपण
क्रीप ऑफ रेल, कॉजेस अँड प्रिव्हेन्शन ऑफ क्रीप. ओके, आपण याची डेफिनेशन बघू आता फक्त. क्रीप ऑफ रेल्स, द लॉन्जिट्युडिनल मुवमेंट ऑफ रेल्स इन अ ट्रॅक इज नोन एज ट्रॅव्हल और क्रीप ऑफ रेल. ओके, म्हणजे जी काही मुवमेंट ट्रॅक मध्ये डेव्हलप होते त्याला आपण काय म्हणणार आहे, क्रीप ऑफ रेल. ओके, आता इथं आपण स्टॉप करू हे लेक्चर. थँक्यू.